तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. लहानपणी जेव्हा आई श्रीखंड पुरी किंवा बटाटा भाजी आणि पुरी ह्याचा बे दाखायची तेव्हा मी किचन मध्ये हळूच जायची आणि जेव्हा ती गरम तेलामध्ये पुऱ्या सोडायची तेव्हा त्या पुऱ्या अशा टमकन फुगायच्या, त्याचं आकर्षण मला अजूनही आहे. तशाच या टमकन फुगणाऱ्या पुऱ्या आज आपण परत किचन मध्ये पाहणार आहोत. आता मी गॅस पेटवत आहे आणि ह्याच्यामध्ये मी 2 चमचे तूप घेतलंय. थोडस गरम करून घेणार आहे. हे जे आहे ना ते 4 बाउल गव्हाचं पीठ आहे, 1 बाउल मैद्याचं पीठ आहे, थोडीशी शिमूटभर हळद. या हळदीने आपल्या पुऱ्यांना छान कलर येणार आहे. हे बघा, कढई मधलं तूप आपलं तापलेलं आहे. आता त्याने मी गॅस बंद करून घेते आणि आता आपल्याला पीठ मळायच्या तयारीला लागायचंय. गव्हाचं पीठ घेतलेलं आहे चाळून. त्यानंतर 1 कप मैद्याचं पीठ आहे, हे पण मी चाळून घेतलेलं आहे. या दोन्ही पीठामध्ये आपल्याला चवीपुरती थोडस मीठ आणि चिमूटभर हळद. या हळदीने कलर येतो पुऱ्यांना छान असा. आणि आता हे एकत्र असं छान मिक्स करून घ्यायचंय, गव्हाचं पीठ, मैदा, मीठ आणि हळद. पीठ मळतानाच आपल्याला गरम केलेलं तूप वापरायचंय असं. आता हे आपल्याला चमच्याने असं ढवळून घ्यायचंय कारण तूप गरम असतं. आता मी चमचा सोडून ह्याच्यामध्ये पाणी घालून घेणार आहे. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ घट्ट असं मळून घ्यायचंय. जास्त सैलही नाही आणि जास्त घट्टही नाही, थोडंसं घट्ट पीठ आपल्याला मळून घ्यायचंय. तरच पुऱ्या छान अशा फुगतात. जर जास्त सैल मळला ना तर पुऱ्या आपल्या फुगत नाही. पुऱ्या फुगणं आणि पुऱ्या नरम राहणं हे खरं तर आपल्या पीठ मळण्यावर सुद्धा असतं. मी सहसा पीठ मळताना एकाच हाताचा वापर करते, पण असं दोन्ही हाताने मळलं ना पीठ तरी पण ते छान असं मळलं जातं. आता मी थोडंसं ह्याला जवळजवळ 1 चमचा तेल लावून ह्या पीठाला परत मळून घेणार आहे. हे बघा, हे पीठ जास्त सैल नाही आहे, घट्ट असं मी मळून घेतलंय. ह्या पीठाला आपल्याला 10 मिनटं असंच रेस्ट करत ठेवायचं आहे झाकून. मी आता गॅस पेटवत आहे. पुऱ्या तळण्यासाठी तेल कढईमध्ये काढून घेत आहे. आता 10 मिनटं झालेली आहेत. जास्त वेळ जर आपण पीठ ठेवलं ना झाकून तर ते पातळ होतं, म्हणून फक्त 10 मिनटं ठेवायचे. आणि आता आपण परत एकदा मळून घेते व्यवस्थित. माझा अनुभव हाच आहे की जेवढं छान मी पीठ मळते ना तेवढ्या पुऱ्या छान टमकन फुगतातही आणि नरमही राहतात. पुऱ्या लागण्यासाठी मी ह्याचे छोटे छोटे गोळे करून घेते. पेड्यासारखे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. असं थोडंसं चपट करून घ्यायचं. मी माझा किचनचा प्लॅटफॉर्म आहे ज्याला मी स्वच्छ धुवून घेतलाय त्याच्यावरच पुऱ्या लाटणार आहे. पुरी लाटून घेते थोडस सुकं पीठ लावून. 1 समान पुरी लाटून घ्यायची आहे. कढईला जाड राहू द्यायची नाही आहे. हे बघा, आता माझी ही पुरी लाटून झाली आहे. आता आपण बघूया आपलं तेल तापलंय का. पहिल्यांदा गॅस एकदम हाय फ्लेमवर ठेवायचा आणि नंतर स्लो करायचा तेल तापलं असेल तर. तेल खूप छान तापलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी ही पुरी घालून घेते. हलगत सोडायची, तेल खूप गरम आहे. ही बघा पुरी कशी छान अशी तेलात टाकल्या टाकल्या फुगली. माझा नवरा अशी फुगलेली पुरी बघून खूप खुश होतो. त्याला आपण काढून घेऊया बाहेर. बघा छान अशी पुरी टमकन अशी फुगलेली आहे तेलात टाकल्या टाकल्या. ही झाली आपली पहिली पद्धत. यामध्ये मी थोडासा पिठाचा गोळा मोठा घेते आहे आणि त्याला सुकं पीठ लावून आपण जसं चपाती लाटतं पण थोडंसं जाडसर असं लाटून घेऊया. आणि हे जे ग्लास आहे ते मी वापरणार आहे. ह्या ग्लासची जी कडा आहे ती धारदार आहे. त्याच्या साह्याने मी ह्या गोल गोल अशा पुऱ्या कापून घेते आहे. आता मी या पुऱ्या गरम तेलात हलगत असे सोडून देते. गरम आहे हा तेल जरा जपून. गॅस मीडियम फ्लेमवरच ठेवायचा. तुपाचे मोहन पीठमध्ये मळताना वापरल्यामुळे पुऱ्यांवर चांगले पापुद्रेही आले आहेत. तेल गरम असले की पुऱ्या तळायला जास्त वेळ नाही लागत.
पुऱ्या श्रीखंडाबरोबर, बटाट्याच्या भाजीबरोबर, चिकन सोबत, कशासोबतही छान लागतात. पुऱ्या दोन्ही बाजूने भाजून झाल्या आहेत, टिश्यू पेपरवर काढून घेऊया. अशा या टमकन फुगलेल्या पुऱ्या तुम्ही 7 ते 8 तास तशाच ठेवू शकता, त्या नरम तशाच राहतील. आणि त्यांना बघा, बाजूने असे छान असे पापुद्रे आलेत आपण तुपाचं मोहन वापरल्यामुळे. अशा या टमकन फुगणाऱ्या पुऱ्या तुम्ही नक्की बनवून पहा आणि मला सांगा कशा झाला. आणि हो, परब किचन लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नव्या रेसिपी सोबत.